नेहमीच आयुष्यामध्ये आपल्याला सुख भेटेल असं नाही, पण हो, मेल्यानंतर तरी नक्कीच तुम्हाला सुख भेटेल असंही असू शकतं ना. एक अपुरी इच्छा अशीही. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. अभ्यास करायला नको, काही नको. फक्त आता 4 महिने राहिलेत 12वीला आणि तू अशी मस्ती करतोय. बोलायचं तरी काय तुला. पण त्या क्षणी साहिल हा रागाच्या भरात घराच्या बाहेर गेला आणि ते दार जोरात आपटले. साहिलचे बाबा बोलत होते, फक्त 2च दिवस झालेत, आपण नवीन या भाड्याच्या घरात आलेलो आहोत. कशासाठी? साहिल सुधरावा, त्याच्या तो मित्रमैत्रिणींचा नाच सुटावा यासाठीच ना. मलाही वाटतं की साहिलने खूप शिकावं, साहिलने मोठं इंजिनियर डॉक्टर व्हावं, पण असं काहीच नाही होणार. आता तरी मला असं वाटू लागले. साहिलचे बाबा हे हताश झाले होते. साहिलची आई त्यांना समजवत होती. इकडे साहिल हा त्या नवीन घराच्या बाहेर आला होता. त्याने खाली आले आणि इथे तिथे बघू लागला. तो कोण नवीन मित्र आहेत की नाही हे शोधू लागला. पण त्या नव्या खोलीजवळ त्याला कोणीच दिसत नव्हते. त्या बिल्डिंग म्हणजेच इमारतीमध्ये देखील सगळे मोठेच होते. शेवटी हताश होऊन साहिल वरती आला. त्याच्या घराची डोर बेल वाजवणार त्याच क्षणी त्यांच्या बाजूच्या खोलीतून एक आवाज आला. साहिल बाळा, ऐकतोस का रे? साहिलने आश्चर्य होऊन बाजूला पाहिले तर साधारण एक 70 वर्षाचा व्यक्ती हा तिकडे उभा होता. साहिलने विचारले, तुम्हाला माझे नाव कसे कळाले काका? पण त्यांनी सांगितले, जसं तू गेलास ना तसे तुझे बाबा हे रागारागामध्ये तुझं नाव घेत होते. बरे काम कर, तू इकडे ये. त्या व्यक्तींनी साहिलला आपल्या घरी बोलवले. साहिल तिकडे हळूहळू जाऊ लागला आणि हळूहळू करून साहिल त्या घराच्या आतमध्ये आला. ते घर अगदी साधेच वाटत होते. असे वाटत होते की काही वर्षांपासून तिकडे कोणीच गेले नसेल. कुजट वास देखील तिकडे भरला होता. तसंच त्या आजोबांनी सांगितले, ये बस, आमचं हे छोटंसं घर. हा, तुला जरा घाण वाटेल पण असू दे. तसंच साहिल बोलला, ओ आजोबा नको, काही मी निघतो, मला बोर झालंय. अरे बोर कसलं, ये बस. त्या आजोबांनी हात पकडून साहिलला जबरदस्ती बसवले आणि इथले तिथले चर्चा सांगू लागले. त्यांच्या लहानपणींच्या आठवणी सांगू लागले. साहिल त्यांचं काही सर्व ऐकू लागला. त्या क्षणी त्या आजोबा बोलले की मला तुला काहीतरी सांगायचं आहे. या घरामध्ये असं काहीतरी आहे जे ऐकल्यानंतर तू थक्क होशील. साहिल, मी 1.5 महिन्यापूर्वीच. आणि त्या क्षणी मागून आवाज आला, साहिल अरे मूर्खा, तुला अक्कल नाहीस का? कशाला दुसऱ्यांच्या घरी फिरतोय? साहिलने मागे पाहिले आणि त्याचे बाबा उभे होते. त्यांच्या बाबांनी साहिलला रागात बोलवले, चल इकडून चल. साहिलने पुन्हा मागे पाहिलेच नाही. साहिल तसाच निघून गेला. इकडे रात्रभर साहिलला झोप लागली नाही. साहिल तेच विचार करत होता, त्या आजोबांना नेमकी काय सांगायचं असेल मला. दुसऱ्या दिवशी साहिलने मुद्दामून आपले घराचे दार उघडून ते दार बघितले तर ते दार हे सकाळ सकाळीच उघडे होते. साहिल आतमध्ये गेला आणि बोलू लागला, आजोबा, अहो आजोबा, आहात का तुम्ही? साहिलने आवाज दिला, पण आतून एक दार उघडला आणि 2 बायका हे आतून बाहेर आल्या आणि बोलू लागल्या, ए मुला, काय रे तुझं इथे काम? आतमध्ये कसा आलास? चल निघ, आणि पुन्हा आलास तर याद रख. तसं साहिल बोलला, ओ तुम्ही कोण? आणि ते कालचे आजोबा कुठे आहेत? तशीच त्यातली एक बाई बोलली, ए मुला, जा इकडे, तुला येडा बनवायला आम्हीच भेटलो का? निघ. आणि साहिलचा हात धरून त्या घराबाहेर काढले. साहिलला काय कळतच नव्हते. साधारण 2-3 दिवस गेले असतील. ते दार तसेच बंद होते. एके दिवशी साहिलची नजर
ही सहज पडली आणि साहिल थक्क झाला. साहिलने पाहिले की ते दार उघडे होते आणि ते आजोबा घरामध्ये तसेच बसून होते. ते स्पष्ट दिसत होते. साहिलच्या चेहऱ्यावर आनंद झाला. साहिल आतमध्ये गेला आणि अचानकच ते दार पुन्हा बंद झाले. साहिलने मागे पाहिले पण त्यांना पुढून आवाज आला, बाळ घाबरू नको, ये ये बस. तसा साहिल हळूहळू करून त्यांच्या जवळ आला. त्यांना नमस्कार केला आणि तिकडेच त्यांच्या पुढे बसला. पुन्हा गप्पा चालू झाल्या आणि साहिलने विचारले, आजोबा मला एक सांगा ना, ते घरी त्या दिवशी 2 बाय कोण होते? तसेच त्या आजोबांनी साहिलकडे पाहिले आणि ते सांगू लागले, हो तुला सांगायचं राहिलंच. त्याच क्षणी साहिल बोलला, हो तुम्ही त्या दिवशी मला काहीतरी सांगणार होतास की मी, आणि तेव्हाच माझे बाबा आले. ते आजोबा सांगू लागले, साहिल आजपासून साधारण 9 वर्ष आधीची ही गोष्ट आहे. माझी पत्नी अचानक गेली. मला आजही आठवतंय की रिटायरमेंटच्या त्या रात्री मी माझ्या पत्नीला वचन दिले होते की इथून पुढे हे आयुष्य फक्त तुझ्यासाठीच. पण असं काही झालं नाही. ती 1 वर्षामध्येच गेली. ते माझ्या 3 मुलांना सोडून. 3 मुलं? ते म्हणजे कोण हो बाबा? साहिलने प्रश्न केला आणि ते बाबा सांगू लागले, पहिली मुलगी म्हणजेच दीपाली, दुसरी ही स्नेहल आणि माझा 3रा मुलगा म्हणजेच रोहित. बाबा अच्छा असं आहे का? बर हे सगळे कुठे असतात? साहिलने प्रश्न केला आणि ते बाबा सांगू लागले, दीपाली तिला तिच्या नवऱ्याने कधीच सोडलंय. तिच्या स्वभावामुळे आणि पटून न घेण्यामुळे ती आता तिच्या नवऱ्यापासून वेगळी राहते. स्नेहल तिला आता लग्न करण्याची इच्छाच नाही झाली आणि आता ती केवळ इकडे ना तिकडे काही काम करून दिवस काढत आहे. आणि रोहित आता डॉक्टर बनणार आहे. हे ऐकता साहिल देखील खुश झाला आणि साहिलने प्रश्न केला, मग त्या दिवशी ते दोघी आलेले हे तेच का? तसे ते बाबा सांगू लागले, हो हे तेच दोघी जे इकडे ते हिस्सा मागायला आले होते. तसंच साहिलने पुन्हा प्रश्न केला, बाबा काय बोलते तुम्ही? तसंच ते सांगू लागले की मी खोटं बोलत नाहीये. मला आजही ती काळ आठवते. माझा मुलगा रोहित याला चांगल्या बाहेरगावी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश भेटला होता. तो अगदी काही दिवसातच गेला होता. वर्ष उलटले असतील आणि मला समजले की मला कॅन्सर आहे. अगदी 6 महिन्यानंतर माझा मुलगा पुन्हा येणार होता. तेही असं तसं नाही, तर चक्क तुमच्या भाषेत सांगायचं झाल्यास तर तो कॅन्सर याच्यावर विशेष अभ्यास करून येणार होता. त्याला लोकांची सेवा करायची होती, पण त्याला माहीत नव्हतं की त्याच्याच बाबांना कॅन्सर झालेला आहे. पण अचानक एका रात्री मला भेटायला स्नेहल आणि दीपाली आले. ते मला त्या काळ्या रात्री बोलू लागले, बाबा हे बघा, तुम्ही आजपर्यंत रोहितसाठी खूप काही केलं. त्याला तर तुम्ही चक्क डॉक्टर देखील बनवलं. तेही असं तसं नाही, तर काय म्हणे एक स्पेशालिस्ट डॉक्टर, तेही कॅन्सरवरचा. स्नेहा रागारागात बोलत होती. तिथेच दीपाली बोलू लागली, बाबा आम्हाला काही माहीत नाही बघा, आम्हाला आमचा हिस्सा द्या. मग बाबा पुढे काय झालं? साहिल विचारू लागला आणि त्या बाबांनी सांगितले, पुढे काय होणार? मी स्पष्ट विरोध केला. अगं दीपाली, कसला हिस्सा तुला पाहिजे? विसरू नकोस, तुला मी चक्क तुझ्या नावावर 20 लाख रुपये ठेवले होते, ते सगळे तू उडवले. आणि स्नेहा, तुझ्या नावावर देखील मी तेवढेच ठेवले होते, पण तुम्ही मजा मौज यामध्ये सगळे उद्ध्वस्त करून टाकले. तुम्ही तर माझ्याशी नातं देखील तोडलं होतं. जाताना बोलला होतात ना की आता सांभाळेल तुम्हाला रोहितच. आता येईल माझं रोहित आणि उरलेले सगळे पैसे
म्हणजेच ते उरलेले 20 लाख रुपये मी त्याच्या नावावर पूर्णपणे देणार आहे. तशीच दीपाली बोलली, काय काय देणार आहे? हे बघा, तुम्ही विसरू नका, तुम्ही त्यालाच आतापर्यंत शिकवलं, त्यालाच महत्व दिलं. तसेच ते बाबा बोलले, त्याला? अरे तुम्ही देखील मेहनत केली असते तर तुम्ही देखील शिकला असता, पण तुम्हाला त्या काही फक्त मजा आणि मौजच करायची होती. आता भुगता सगळं. स्नेहा शेवटी बोलली, बाबा ते कागदपत्र कुठं आहेत? तसंही तुम्ही 4 ते 5 महिन्याचेच पाहुणे आहात. हे ऐकताच मला फार धक्का बसला. हे बाबा म्हणजेच ते आजोबा साहिलला सांगू लागले. मी ते देण्यास स्पष्ट नकार दिले. मला माहीत होते की कदाचित असंच काहीतरी घडणार आहे, म्हणून मी ते लपवून ठेवले. तशी स्नेहा बोलली, बाबा शेवटचं विचारते, सांगा. खुर्चीवर बसलेल्या असल्या त्या बाबांनी नकार दिला आणि रागारागाच्या भरात दीपालीने रश्शीने त्यांच्याच बाबाचा गळा हे दाबू लागले. त्यांच्या डोळ्या देखत त्यांचे बाबा तडफडत होते. ते जीवाची भीक मागत होते, पण या दोघींना कसलाच फरक पडत नव्हता. आणि अचानकच त्यांनी ती गाठ हलकी केली आणि विचारले, शेवटचं विचारते, सांगा ते दस्तावेज, ते पैसे कुठे ठेवलेत? तसंच बाबांनी पुन्हा एकदा नकार दिला आणि सांगितलं, तुम्हाला मी ते पैसे देऊ? अरे हट, अरे तुम्हाला देण्यापेक्षा मी मरण पत्करेल. हे पैसे फक्त रोहितलाच भेटतील. ते कसे भेटतील मला माहिती आहे. आणि पुन्हा स्नेहाने त्यांचा गळा दाबला. दीपालीनेही त्यात साथ दिली आणि अखेर माझा जीव गेला असे त्या आजोबांनी सांगितले. इकडे साहिल बोलला, आहो बाबा, काही काय बोलताय तुम्ही? हे असले गोष्टी सांगू नका मला. आणि हो, मी लहान आहे म्हणून मला भीती दाखवू नका तुम्ही. साहिल रागवला आणि रागावताच तो उठला. त्यांनी मागे पाहिले. तो दरवाजाकडे जाणार, त्याच वेळेला त्याची नजर ही बाजूच्या असलेल्या फोटोवर गेली. तिकडे त्यांनी पाहिले की त्याच आजोबांच्या फोटोला हार लागलेला आहे. तो यावेळेला स्पष्ट दिसत होता. साहिल जोरात खाली बसला. तो थक्क झाला. काही काळ त्याला काहीच सुचत नव्हते. त्यांनी तो दरवाजा उघडला आणि पळत पळत खाली गेला. आपल्या वॉचमॅन जवळ थांबला. तिकडचे त्यांनी पाणी गेले आणि गटागटा पिले आणि वॉचमॅनला विचारले, काय हो, आमच्या बाजूच्या खोलीत हे कोण राहत होतं? वॉचमॅनने झालेला सगळा प्रकार सांगितला आणि शेवटी त्यांनी सांगितले, हो, ते बाबा तर काही दिवसाआधीच गेले, पण तुम्ही आत्ता का विचारताय? साहिल इकडे थक्क होऊन सगळं ऐकत होता. त्याला विश्वास बसत नव्हता. साहिल हळूहळू वरती जात होता. साहिल आपल्या घराची डोरबेल वाजवणार, पण त्याच क्षणी त्याची नजर पुन्हा त्या दाराकडे गेली. तिकडे आत अंधारात कोणीच दिसत नव्हते. पण साहिलने मनात विचार केला, जर या आजोबांना माझ्या जीवाचं काही बरं वाईट करायचं असतं तर त्यांनी मला जाऊनच का दिलं? त्यांना माझ्याकडनं काय पाहिजे असेल? हे खरंच भूत आहेत की नाही? नाही, मी पुन्हा नाही जाणार. साहिलचे असे तळ्यात मळ्यात बोलणे चालूच होते आणि शेवटी त्यांनी निर्णय घेतला की पुन्हा त्या घरी जायचं. साहिल हळूहळू पुन्हा आतमध्ये जाऊ लागला. ते दरवाजा बंद झाला, पण यावेळेला ते आजोबा दिसत नव्हते. होता तो फक्त काळोख. आणि या क्षणी एक आवाज आला, साहिल, सगळं काही तुझ्यावर आहे आता. साहिलने आपल्या मोबाईलची फ्लॅश ऑन केली. इकडे तिकडे पाहू लागला, पण त्याला काहीच दिसत नव्हते. पण त्या क्षणी दरवाजा उघडण्याचा आवाज आला आणि साहिलने पाहिले की त्याच्या समोर दीपाली आणि स्नेहाच उभे आहेत. साहिल हा चिंतेमध्ये आला.
तसंच त्या दोघींनी प्रश्न केला, ए मुला, तुला त्या दिवशीच बोलले होते ना इथे येऊ नको, तरी काय येतोयस इकडे? तुला अक्कल आहे की नाही रे? कशाला दुसऱ्यांच्या घरी येतो? दीपाली आणि स्नेहाचे बोलणे चालूच होते. त्या क्षणी रागारागामध्ये दीपालीने दरवाजा बंद केला. दीपालीने आपल्या जवळ असलेली एक लहानशी काठी काढली. साहिलला मारायला निघाली. दीपालीने आपला हात वरती केला, पण तिचा हात आता खाली येतच नव्हता. स्नेहा देखील बोलली, अरे तुला काय झालंय? स्नेहाने देखील आपला हात साहिलला मारण्यासाठी वरती केला, पण तिचा हात देखील तसाच हवेत तरंगत होता. आणि पुढून आवाज आला, मला मारलत, अजून किती जणांना मारणार? हा आवाज साहिलच्या तोंडातून येत होता. हा आवाज त्या आजोबांचा होता. तशीच दीपाली आणि स्नेहा बोलली, ए तुझं काय चाललंय रे? चल निघ इथून, निघ, आणि परत आलास तर याद रख. तसं साहिल बोलू लागला, अच्छा मी निघू? 9 वर्ष आधीच मी इथून गेलेलो आहे. आठवते ना ती तारीख? मी खुर्चीवर बसून होतो, कसा तुम्ही माझा गळा दाबला. हो ना स्नेहा. हे ऐकताच दोघांना घाम फुटले, कारण की यांना माहित होते यांच्या दोघांच्या व्यतिरिक्त हे कोणालाच माहित नाहीये. तशीच दीपाली बोलली, ए चल निघ इथून, तू असं ऐकणार नाही. तशी स्नेहा बोलली. स्नेहा हळूहळू करून साहिलच्या जवळ आली. साहिलच्या तोंडातून आवाज आला, यावेळेला तर मात्र तुम्हाला नाही मारू शकणार. आणि हो, ते पैसे हे देखील रोहितकडेच जाणार. स्नेहाला आश्चर्याचा धक्का बसला. दीपाली हे तिच्याकडे बघत होती आणि स्नेहा ही रागाने विचारू लागली, तुला कसं माहिती रे सगळं? बोल. त्या क्षणी साहिलने नजर ही दोघांकडे फिरवली आणि साहिलच्या चेहऱ्यात त्यांचेच ते बाबा हे दिसत होते आणि बोलू लागले, आता तुम्ही मला नाही मारू शकत. माझ्या मनात आलं तर मीच तुमचा जीव घेऊ शकतो, कोणाला समजणार देखील नाही. एवढे भयंकर वाक्य हे साहिलच्या तोंडातून ऐकून दीपाली आणि स्नेहा शांत झाले. त्यांनी पळण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा पूर्णपणे बंद होता. वाचवा, कोणी आहे का? वाचवा. स्नेहा आणि दीपाली जोर जोरात ओरडत होते, पण खऱ्या अर्थाने याचा काहीच फायदा होणार नव्हता. साहिलने एक नजर एका भिंतीवर टाकली आणि त्यांच्या डोळ्या देखत ते सगळे दृश्य दिसू लागले, कसे स्नेहा आणि दीपालीने त्यांच्याच वडिलांचा जीव घेतला. हे सगळं पाहून स्नेहा आणि दीपाली जोर जोरात रडू लागले आणि बोलू लागले, बाबा आम्हाला माफ करा, आम्ही चुकलो, आम्हाला माफ करा. पण साहिलच्या शरीरामध्ये असलेले त्यांचेच ते भूत बोलू लागले, माफी? आता कसली माफी? तुम्ही तर शिक्षेच्याही पात्र नाहीत. त्यापेक्षाही बेकार शिक्षा तुम्हाला झाली पाहिजे. मृत्यू तुम्हाला असंच नाही दिला पाहिजे. तुम्ही तडपडून तडपडून गेले पाहिजे, जसं तुम्ही मला मारलत. माझ्या अखेरच्या दिवसात तुम्ही मला माझ्या रोहितशीही बोलू नाही दिलं. काही दिवसांनी रोहित आपले पूर्ण सगळे शिक्षण पूर्ण करून आता आपल्या मायदेशी परतणार आहेत. त्याला जेव्हा हे सगळं समजेल तेव्हा काय होईल याचा विचार केलाय का? पण इकडे स्नेहा आणि दीपाली जोर जोरात रडत होते, माफी मागत होते. पण ते आजोबा म्हणजेच ते बाबा बोलू लागले, घाबरू नका. माझ्या मनात जरी तुम्हाला मारायची इच्छा असेल तरी मी तुम्हाला मारणार नाही, कारण की एक भूताबरोबरच माझा बापाचा देखील काळीज आहे. साहिल हा जोर जोरात आतमध्ये गेला. त्यांनी भिंतीवर जोरात हात मारला. ती भिंत थोडीफार तुटली आणि त्याच्यामधनच एक फाईल निघाली. ती फाईल साहिलच्याच हातात होती. साहिल हा हळूहळू घराच्या बाहेर आला. आपली डोरबेल वाजवली. तो घराच्या आतमध्ये आला आणि आपल्या कमऱ्यामध्ये जाऊन बेशुद्ध पडला. काही काळ त्याला काहीच आठवत नव्हते. जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा तो इकडे तिकडे पाहू लागला. त्याने त्याचा आपला मोबाईल हातामध्ये घेतला
आणि त्यांनी सगळं काही ऐकले जे हात शुद्धीत नसताना झाले होते. त्यांनी ऐकले की कसा दीपाली आणि स्नेहाने त्यांचा गुन्हा कबूल केला, कशा प्रकारे त्यांनी त्याला मारले हे स्वतःच सांगितले. साहिलने ते फाईल बघितली आणि त्यामध्ये स्पष्ट लिहिलं होते की बाकीचे 20 लाख हे कुठे आणि कोणाला पाहिजेत. म्हणजेच त्यांनी रोहितच्याच नावावर ठेवले होते, जेणेकरून जेव्हा तो मोठा डॉक्टर होईल तेव्हा तो गरिबांची सेवा करेल. साहिलने एक मोठं धाडसाचं पाऊल घेतलं. साहिल हा त्याच क्षणी पोलीस स्टेशनात गेला. त्याने ती व्हिडिओ दाखवली की कसं काय दीपाली आणि स्नेहाने त्यांचा गुन्हा कबूल केला. पोलिसांनी दीपाली आणि स्नेहांना पकडले. आता त्यांना शिक्षा देखील झाली. साहिलच्या मनात एक मोठे समाधान होते. साहिल आपल्या घरी आला आणि त्याच क्षणी पोलिसांनी रोहितला संपर्क साधला. रोहित हा आपल्या देशात आला होता, एक मोठा डॉक्टर होऊन. रोहितलाही आधी विश्वास बसला नाही, पण हो, त्यांनी साहिलचे आभार मानले. रोहितने एक मोठी पूजा घातली जेणेकरून त्यांच्या बाबाच्या आत्म्याला शांती भेटू. त्यानंतर साहिलला कसलाच त्रास नाही झाला. ती खोली आजही तशीच आहे, तिकडे रोहित राहतो. साहिल याने यापुढे चांगला अभ्यास केला आणि हो, 12वीला त्याला चांगले गुण भेटले आणि तो देखील आता डॉक्टरच होणार आहे. होणार काय तर त्याला चांगले ॲडमिशन देखील भेटले आहेत. भविष्यात तो रोहितकडनं शिक्षण घेणार आणि तो देखील गरिबांची सेवा करणार. मित्रांनो, आपल्याला एक नक्की कळतं, कधी कधी आपल्याला काही गोष्टी हे जेवढे भेटलेत त्यातच समाधान माना, नाहीतर तुमचे देखील दीपाली आणि स्नेहासारखेच हाल होतील. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल ID वर, फेसबुक ID वर किंवा इंस्टाग्रामवर मला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.